Welcome to Daily English Marathi. हॅलो फ्रेंड्स, आज आपण 60 नवीन स्पोकन इंग्लिश सेंटेन्सेस शिकणार आहोत, जे तुम्ही रोजच्या बोलण्यात वापरू शकता. चला तर लगेच सुरुवात करूया. आय जस्ट वोक अप. आय जस्ट वोक अप. मी आत्ताच उठलो. गिव्ह मी अ मोमेंट. गिव्ह मी अ मोमेंट. मला एक क्षण द्या. आय विल गेट बॅक टू यू. आय विल गेट बॅक टू यू. मी तुला पुन्हा संपर्क करेन. व्हॉट्स गोइंग ऑन? व्हॉट्स गोइंग ऑन? काय चाललं आहे? आय एम नॉट शुअर अबाउट दिस. आय एम नॉट शुअर अबाउट दिस. मला याबद्दल खात्री नाही. लेट मी नो. लेट मी नो. मला कळव. आय एम ऑलमोस्ट रेडी. आय एम ऑलमोस्ट रेडी. मी जवळजवळ तयार आहे. दॅट्स नॉट पॉसिबल. दॅट्स नॉट पॉसिबल. ते शक्य नाही. आय हॅव नो आयडिया. आय हॅव नो आयडिया. मला काहीच कल्पना नाही. जस्ट वेट हिअर. जस्ट वेट हिअर. इथेच थांब. आय विल टेक केअर ऑफ इट. आय विल टेक केअर ऑफ इट. मी त्याची काळजी घेईन. इट्स अप टू यू. इट्स अप टू यू. ते तुझ्यावर अवलंबून आहे. आय एम नॉट फीलिंग वेल. आय एम नॉट फीलिंग वेल. मला बरं वाटत नाही. लेट्स डू वन थिंग. लेट्स डू वन थिंग. चला एक काम करूया. आय फॉरगॉट अबाउट इट. आय फॉरगॉट अबाउट इट. मी ते विसरलो. इट डझंट मॅटर. इट डझंट मॅटर. त्याने काही फरक पडत नाही. आय एम ऑन लिव्ह टुडे. आय एम ऑन लिव्ह टुडे. मी आज सुट्टीवर आहे. डोंट मेक नॉईज. डोंट मेक नॉईज. आवाज करू नकोस. आय विल हँडल इट. आय विल हँडल इट. मी ते हाताळेन. आय नीड अ ब्रेक. आय नीड अ ब्रेक. मला थोडा ब्रेक हवा आहे. आय एम रनिंग लेट. आय एम रनिंग लेट. मला उशीर होत आहे. लेट मी ट्राय वन्स. लेट मी ट्राय वन्स. मला एकदा प्रयत्न करू दे. आय एम इन अ हरी. आय एम इन अ हरी. मी घाईत आहे. स्टे हिअर. स्टे हिअर. इथेच राहा. आय विल बी देअर सून. आय विल बी देअर सून. मी लवकरच तिथे येईल. व्हॉट डू यू मीन? व्हॉट डू यू मीन? तुला काय म्हणायचं आहे? आय विल फिगर इट आउट. मी ते शोधून काढेन. कीप इट सिम्पल. कीप इट सिम्पल. सोपं ठेवा. आय एम नॉट इंटरेस्टेड. आय एम नॉट इंटरेस्टेड. मला रस नाही. आय विल लेट यू नो लेटर. आय विल लेट यू नो लेटर. मी तुला नंतर कळवेन. इट्स माय मिस्टेक. इट्स माय मिस्टेक. ही माझी चूक आहे. आय डिड नॉट एक्सेप्ट दिस. आय डिड नॉट एक्सेप्ट दिस. मला हे अपेक्षित नव्हतं. आय एम नॉट रेडी एट. आय एम नॉट रेडी एट. मी अजून तयार नाही. टेक युअर टाइम. टेक युअर टाइम. तुझा वेळ घे. आय विल जॉईन यू. आय विल जॉईन यू. मी तुझ्यात सामील होईन. दॅट्स इनफ. दॅट्स इनफ. ते पुरेसं आहे. आय एम फीलिंग स्लीपी. आय एम फीलिंग स्लीपी. मला झोप येत आहे. आय कॅन मॅनेज दिस. आय कॅन मॅनेज दिस. मी हे सांभाळू शकतो. आय एम सिरियस. आय एम सिरियस. मी गंभीर आहे. आय विल नॉट डू दिस अगेन. आय विल नॉट डू दिस अगेन. मी हे पुन्हा करणार नाही. आय एम गेटिंग बोर्ड. आय एम गेटिंग बोर्ड. मला कंटाळा येत आहे. डोंट वेस्ट टाइम. डोंट वेस्ट टाइम. वेळ वाया घालवू नकोस. आय एम ट्राईंग टू अंडरस्टँड. आय एम ट्राईंग टू अंडरस्टँड. मी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. हे खूप महत्वाचं आहे. आय विल फिक्स इट. आय विल फिक्स इट. मी ते दुरुस्त करेन. आय एम रेडी टू गो. आय एम रेडी टू गो. मी जाण्यासाठी तयार आहे. कीप गोईंग. सुरू ठेव. आय विल नॉट स्टॉप. आय विल नॉट स्टॉप. मी थांबणार नाही. आय एम डुईंग फाईन. आय एम डुईंग फाईन. मी ठीक आहे. आय विल वेट हिअर. आय विल वेट हिअर. मी इथेच थांबेन. आय नीड टू गो नाव. आय नीड टू गो नाव. मला आता जावं लागेल. आय एम कमिंग विथ यू. आय एम कमिंग विथ यू. मी तुझ्यासोबत येत आहे. इट्स नॉट इझी. इट्स नॉट इझी. हे सोपं नाही. आय एम लर्निंग स्लोली. आय एम लर्निंग स्लोली. मी हळूहळू शिकत आहे. आय विल ट्राय लेटर. आय विल ट्राय लेटर. मी नंतर प्रयत्न करेन. स्टे पॉझिटिव्ह. स्टे पॉझिटिव्ह. सकारात्मक राहा. आय एम वर्किंग ऑन इट. आय एम वर्किंग ऑन इट. मी त्यावर काम करत आहे. आय विल नॉट गिव्ह अप. आय विल नॉट गिव्ह अप. मी हार मानणार नाही. आय एम कॉन्फिडंट अबाउट दिस. आय एम कॉन्फिडंट अबाउट दिस. मला याबद्दल आत्मविश्वास आहे. दररोज सराव करा आणि कॉन्फिडेंटली इंग्लिश बोला. अशा अजून व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.